कॉफी चाय मजा येते की नाही हा आवाज ऐकायला. हा आवाज कुठे येतो की आपण गाडीत प्रवास करत असताना आपल्याला हा टिपिकल आवाज ऐकू येतो आणि मग आपला इच्छा नाही आपल्याला गरज नसताना सुद्धा आपण ती चहा कॉफी मागवतो. कारण ते एक गाडीचं वातावरण, ते हळूहळू धक्के खात जाणं, बाहेरचं झाडं, त्याच्यानंतर शेतं जात आहेत आणि हा चहा कॉफीचा आवाज ऐकल्याबरोबर तर या चहा कॉफीची खूप गंमत असते. काही लोकांना चहा आवडतो, काही लोकांना कॉफी आवडते आणि कॉफीमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, चहामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. आपण काही चहाचे प्रकार इथे केले आहेत, पण आजचा कॉफीचा प्रकार थोडा वेगळा आहे तीच कॉफी. बघूयात काय आता. दूध शक्यतो म्हशीचं दूध घ्यायचं, छान कॉफी जर कोणाला द्यायची असेल तर. आणि त्याच्यानंतर दूध व्यवस्थित उकळल्यानंतर त्याला असा छान हा फेस आणायचा, बढिया. ओके. आणि ही कॉफी किती आहे म्हणजे जास्त प्रमाणात असेल तर मोठ्या भांड्यामध्ये तुम्ही हा प्रकार करा, आत्ता तुम्ही करतोय. नाहीतर मग छोट्या एकट्याला घ्यायची असेल तर छोट्या कपामध्ये कॉफी, साखर घालायची आणि थोडंसं पाणी किंवा दूध घालायचं, म्हणजे ते ओलसर होईल एवढंच. आणि नंतर त्याला खूप फेटायचं आहे छान. आणि या स्वतः फेटण्यामध्ये मजा असते, जी मजा मशीनमध्ये नसते. खूप मोठ्या प्रमाणात असेल तर तुम्ही मिक्सरवर करू शकता. आणि एवढं फेटायचं त्याला की ते घट्ट झालं पाहिजे श्रीखंडासारखं. चला हे करूयात आपण. कॉफी घ्यायची आहे, म्हणजे कॉफी पीत तुमच्याशी गप्पा मारत दूधही थंड होतं. इन्स्टंट कॉफी आपली एक बरी असते की घेतली आणि बनवली. पण दुसरी जी कॉफी असते, वडीची कॉफी, त्याच्यातसुद्धा मजा येते. याच्यात एक तुम्हाला सांगतो आता गंमत की कॉफी करताना साखर आणि कॉफी पावडर एकत्र करायची, त्यामध्ये अगदी थोडंसं 1 चमचा दूध टाकून त्याला छान असं फेटायचं. इतकं फेटायचं की याचा असा फेस तयार होतो. आणि नंतर कॉफीवर असा खूप छान फेस येतो आणि ती कॉफी प्यायला मजा येते. हे साधारण हे असं तयार होतं. आता तुम्ही म्हणाल की आता याच्यात कॉफी आली आहे, साखर आली आहे, तर वेगळी साखर कॉफी टाकायची गरज आहे का? हो आहे. आणि हे इतकं घट्ट होतं की श्रीखंडासारखं म्हटलं ना की खाली पडत नाही. कॉफी करताना आपण साखर दुधात मिसळून घेऊ. आता प्रमाण जे आहे तर नेहमी समजा 1 कप आपण दूध घेतलं तर त्याच्यात तुम्हाला 1 चमचा साखर हवी असेल तर तिथे अर्धा चमचा घालायची, कारण अर्धा चमचा साखर यातला जो गोडवा आहे तो त्याच्या कामी येईल. आणि नंतर यामध्ये आपण आपल्याला हवी ती कॉफी जेवढी हवी ती पण घालून घेऊ. आता हे उकळत आहे तोपर्यंत आपलं हे जे मिश्रण आहे तर आपल्या ज्या ग्लासमध्ये आपल्याला बनवायची आहे त्या ग्लासमध्ये घालू. आणि नंतर यामध्ये कॉफी, दूध घालताना सुद्धा त्याला छान फेस यायला हवा म्हणून एक प्रोसेस करा तुम्ही की कॉफी अशी न घालता आणि मग यावर कॉफी घेणार नजरेने. क्या बात आहे, खूप मस्त मजा येते. आणि कॉफीचं कसं आहे की कॉफीची माझी जी आठवण आहे लहानपणी, कॉफी पिणारा व्यक्ती म्हणजे कोणीतरी वेगळा. म्हणजे आमच्याकडे बाबा आमचे आर्टिस्ट होते, चित्रकार होते, तर त्यांच्याकडे डिझाईन्स वगैरे बनवायला बरीच मंडळी यायची. आणि मग सगळ्यांसाठी चहा, मग त्यातला एक कोणीतरी असायचा त्याला कॉफी. मग कॉफी पिणार कोणीतरी वेगळा आहे बाबा, कोणीतरी मोठा आहे असा समज होता. मग आई आम्हाला पटकन म्हणत जा पटकन कॉफी घेऊन ये. पण ती कॉफी अशी इन्स्टंट तेव्हा नव्हती. ती कॉफी होती ही अशी कॉफी बीन्सची कॉफी. मुद्दाम या बिया तुम्हाला मी दाखवल्या की या बियांपासून तयार केलेली कॉफी मग ती वड्यांच्या स्वरूपात असायची. मग तुम्ही 25 पैशाची किंवा 50 पैशाची अशी कॉफी, मग 4 वड्या, 3 वड्या, 2 वड्या अशी ती मिळायची. आणि मग आई त्याच्यामध्ये जायफळ घालायची
तर तो जो काय एकूण स्वाद होता, मजा होती, ती तेव्हाची होती. आणि त्यात अजून एक गोष्ट मला आठवते की तेव्हा गॅस नव्हता, स्टोव होते. मग तो स्टोव पेटवायचा, मग स्टोववर ती कॉफी बनवायची. कप आणि बशी असे दोन्ही असायचे. आणि त्या कॉफीला किंवा चहाला त्या स्टोवचा जो मातीच्या तेलाचा वास असतो, टिपिकल असतो, तो लागायचा. पण तो आवडायचा. हां. आणि सकाळी सकाळी पण स्टोव पेटला, तो चहाचा सुगंध विथ मातीच्या त्या स्टोवचा वास, असा तो मिश्रित वास असायचा. तो खूप मजा यायची. म्हणजे या सगळ्या गोष्टी आठवतात आणि मजा येते. तुम्हालाही अशा काही जर छान आठवणी असतील तर आम्हाला नक्की कळवा. आणि मास्टर रेसिपीज पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, आवडलं तर शेअर करा. कॉफी घेतो. तर ही कॉफी तर ही एक अशी झाली. त्याच्यानंतर मला आठवतं लहानपणी आमच्या वड्यांची कॉफी होती. म्हणजे ब्राऊन रंगाच्या अशा वड्या असायच्या. मग 1 कप जर हवा असेल तर 1 वडी तोडून टाकायची, मग 2, 3. आणि आम्ही ते किराणा वगैरे घरचा आणायचा असायचा तेव्हा ते घेऊन यायचो. त्याच्यानंतर एक फिल्टर कॉफी येते, ती सगळ्यांना माहिती आहे. आणि आता कॉफीचे मोठमोठे शॉप सगळीकडे निघाले आहेत. आणि तुम्हाला वेळेवर त्या कॉफी बीन्स, कॉफीच्या ज्या बिया असतात त्या वेळेवर ग्राइंड करतात आणि त्याची कॉफी बनवून देतात. आणि तो सुवास आल्याबरोबरच मन कसं प्रसन्न होतं.